मित्रांनो हे खैराचं झाड हे बघा काटेरी असतं या आणि याच्यापासून काय तयार होतं रे कात पानात टाकतात ना तो कात तर याचा खोड आहे बघा एवढा तर झाला आपण आपले काजी फिरले आता आपण आलो बबलूच्या त्यानंतर त्या कैलासच्या काजीच्या बागेत तर आता बघूया इकडे कोणतरी आवाज येता बबलू वगैरे असं वाटतं वरती हे बबलू ए कैलास नमस्कार मित्रांनो मॅडम इंजगर आमचा ओन यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ स्वागत असा तर मित्रांनो एव्हा सामान्य केल्यानंतर ही आजची दुसरी व्हिडिओ तर ही दुसरी व्हिडिओ असा तर थोड्या वेळा आम्ही जाणार असा काजीत आता वाजले असत 7 सकाळचे 6:30-7 वाजले आहेत तर आम्ही लावतो नदीत मित्रांनी मी तर आहे ना आता आम्ही जाणार काजीत तर चला मग लवकरात लवकर व्हिडिओ सुरू करूया आपण लवकरात लवकर वरती जाऊया आडीत म्हणजे काजूच्या बागेत आमच्या तर आपण तुमका थेट भेटूया तर चला न वेळ लावता व्हिडिओ सुरू करूया व्हिडिओ आवडल्यास लाईक करा कमेंट करा शेअर करा चॅनलवरती जर आपल्या कोण नवीन इला असतात तर सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑल करून टाका तर चला चल चल लवकर 5 मिनिटं नाही चल कमी खायचे उगाच कोण दिसला नाही हा दिसला चला गुड मॉर्निंग हा जायचंय रानात मागा आज गेलं तर मिळतील काय गजाली लावलं डाळिंब डाळला या होय डाळिंब त्यांचा आता तर मित्रांनो ही वेंगुर्ला काज असा उंची बघा आणि 5 वर्षाचाच धरतं ना रे ह्या सगळ्या बाळ्या बिळांका माहिती आमच्या वर्षात एवढ्या काजी तर त्या मोहरीला बघा 2 वर्षात शिपणं त्याच्यानंतर 3ऱ्या वर्षी उत्पन्न ही बाग कोणाची आहे सचिन हा तर ही असा विनोद मोरे म्हणजे आपले गुड्डूचे पप्पा त्यांची ही बाग असा तर आमका काही त्यांची काळजी काढूचे नाही असंच पण त्यांच्या बागेतनं आमका रस्तो म्हणून त्यांच्या बागेतनं आम्ही इलो पण आम्ही चाललो फक्त काजी चोरायला लोकांची आमचे लोकांचे नाही तर चला पुढे जाऊया आपापल्या काजीतच जाऊया लोकांच्या काजीत नाही आणि काजीत देवसाठी आपल्यासोबत असा अमोल मोरे येस बॉस आपले भाऊ आणि त्याच्या पाठी असा ब्लॉगर सचिन मोरे आणि पुढे असत ते सचिनचे मेवणे तर असे आम्ही असं 4-5 जण जाणार काजी आणणार आणि आज संध्याकाळी मी कणकवली जाणार असे तर म्हटलं थोडेफार ओले काजी भेटले तर काढायचे आणि घेऊन जायचे ठीक आहे इकडनं हा आता इकडे बाळायची असतील वाटतं इकडे जा ती अमोलची आता पुढे काजूची बाग असा त्याच्या पुढे मग आमची आता आमची म्हणजे मामाची बाळ्याची गाजी इकडे असतात ते बघा पूर्ण दिसतील आपल्या वाट काही ना
अरे इथून जावचा की काहीच ना. हे आतमध्ये बाळ्याची काजी तोपर्यंत आमची काजी नेऊ दे. चल ना मुन्ना इथे मुन्नाकडे जाऊया तर चल. चल येतो ना आमच्याकडे वाडा आहे अहो भरपूर आहे मोठा आहे ते. चल ये चला लवकर रे. तो मेला इलोक आहे काय हो. अरे इलो खेका ना आपण वर जाऊया तर. आता आपण आलो आहोत कैलास शिनारी दाजीची आड. कैलास मोरे त्यांची बाग आहे ही. मी डबे काजी आहेत त्यानंतर हे आंबा आहे. हा इकडे गावच्या ठिकाणी असो का अडीचून म्हणजे काजीच्या बागेत असा मांगर असतं माझ्याच्या 2 डबे असेल ठेवलेले भरून. यांच्या पाटणा चाललो आम्ही इकडे तिकडे त्यांना खाली जाऊ वाटा तुझ्या. अरे असं जाऊया ना तुझ्या याच्यात. अरे ही बघ आहे ना वाटा ही बघ अरे खाली जाऊ ना चले बा पुढे गेले तू वाटा बघ. चल साफ केलं नाही. अशा प्रकारे आपण आपल्या बागेत आलेलो आहोत. सगळा साफ केल्याने वाटतं जोराने. दुकानाने नाही बघितलं साफ केलेलं. ही सीमा असा आमची बाग आणि ती दुसऱ्याची बाग यांची सीमा असा ही. काय झालं चला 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 चला. हे खाली हे तोडतात ते. काय आला टाकी. चल ही एक काज इकडे आहे. बघूया आता काजी भेटतात काय. होय भेटली. हे बघ मुन्ना पडलेच गोंडा. हे बघ हे बघ हे बघ. लावून ठेवलेली ना. हा तो बघा मित्रांनो एक बोंडू. एक भैया चांगला दर ए त्याची तुला असं म्हटलं या खाऊसाठीच मग असं म्हटलं चांगलं. काय करताय. हा ते देटके बघ डोक्याच्या वर. काटे चोरट दिल्या डोरा सगळे ते बघ. एवढ्या वेळानंतर काळजी बघा किती भेटली पुढे. सगळे हे बघ इथं 3-4 मुला ते काटे तू पाडून घे. बघ काढू सुके वल्ल्या इथे हे बघ सगळे. वल्यात काजीसाठी आलोय. हे आधी काहीतरी डायरेक्ट नाही काढायचे ओले बघायला पाहिजे ते. कोवळे आहेत जून आहेत. आहे ती काय कोवळीच आहे वाटते. हे वाटते जून आहे. हा जून आहे जून आहे जून आहे. काढू हा काढा. थोडा टापकन तिकडे नाही टिकणार असतात. तिकडे टिक थोडी असणार. असले काढायचे आपल्याला. बघू देणार जूनच आहे का नाही रे. अरे जुना बीस तेवढे छोटी आहे. हा पडलं. त्या मध्ये पण आहेत बघा 2 द्या. काठी नाही पण वाटला बाळा तू काय जात नाही. मॅड झालं पण मी जाणार आज कणकवली. तो बाळा
नाही बाळू हा. जाणार की आता उद्या सकाळची ट्रेन आहे का बघ. ते सांगतात आहे आता कारण काय आता गेलो तळ्यावर आहे. तळ्यावरनं येणार कधी वडले काजी काढणार कधी कच्चे बोलले काजी येणार कधी तो जाणार आहे ना. चल नाही म्हणलं अंगात पाडू नको डाग घातला देखील. कसा बोंडू मस्त सचिनचे भाऊजी घाटावरचे आपला पुण्यातले असत खकडनं माहिती आहे अकडनं खालनं घेऊन यायचं. एवढे काजी भेटले असतात मित्रांनो. एवढा फिरलाव जवळजवळ 1-1.5 तास फिरलाव ना. 1 तास फिरलाव एवढे भेटले. अजून नाही म्हणला तरी 1 तास लागत फिरूक आणि आपण 1 तास नाही लागतो अर्धा पाऊण तास तरी लागत. आणि ही काच जरा ना मोठी असा हे बघा इकडे एक इकडे ही एक त्यामुळे ना संपूर्ण ना गोल फिरायचा लागतो जास्त मोठी असल्यामुळे. पण आता कसं आमच्याकडे ना चोर भरपूर आहे तिकडे मामाच्या गावात त्यामुळे ना काय ठेवत नाही. सकाळी 6 वाजता येणार कोण कोण 5 वाजता येतात. चांगले मोठे अरे ते घेऊन जातो त्यामुळे ना भेटत नाही. बघूया काय भेटतात. आणि एक तुमका मी नाही जुन्या पंजाबींच्या काळातला म्हणून सांगणार. मित्रांनो ही जी काज आहे ना ह्या काजीचे एकदम बारके घर असतात. मग दाखवते बघतो ते म्हटल्यानंतर तुका दिसत एकदम बारके घर असतात. हे बघा हो म्हणजे कुठे कुठे असे असत की कुठेवरच्या झाडाचे काजूचे घर मोठे असत कुठेवरचे लहान असत. तर ही सगळ्यात लहान आमची काज. आता काहीतरी बघलेलं मी झाले म्हणून हा ते मगाशी बोललं ना साळींद्र ते इकडे येतात आणि ते मग काजूचे हे फोडतात. मुळं बिळं झाडाची ना फळ पडतात. एकदम बारकी काजी बघा. बघा हे तो एक प्राणी आहे हे बघा काजूचं घर आतलं ना खाऊन टाकलंय बघ. चला बघा पुरी going to the wish. साडी ही काच कुठे येत चोर कोण नाही स्वागत लावून ठेवू पाहिजे. तर मित्रांनो हा आमचा फणसाचा झाड तू काढूया भाजी तू झालं. झाड क्रमांक 1 अजून असतात पण भरपूर. इकडे आंबो आहे बघ आंब्याचं झाड केवढं मुळ आता पुन्हा तो भाजी झालो तो बघ उठतो भाजी सगळेच झाले होते सोडलं काढूया काढत ह्याने काढतं हे निवड होय ह्याच्यात काय हा ताकद आहे त्या काठीत. फणस बघा पुरे घेऊन जावा कणकोलीत मरतात नुसते कुबरासाठी. किती रुपये माहिती आहे का 100 रुपयाक 3 कुबरे छोटे फणस एवढे असतात ते. आपण असंच काढून फुकट खाता. मग ह्या कोकणातलो मुंबईला जाईन 200 रुपये. कोकणातलो सध्या फरक काय होच आहे. जिथं पैसे घालायचे ना तिथे आमच्या गावात सगळं फ्री मध्ये फुकट खायला मिळतं आहे की नाही. पण आमच्या लोकांका खाऊक चरवी. हा हे बघा कसे ना पकडून खातात बघा घर आतमध्ये घर बघा काय करतात अवस्था ती.
सोटी फणस काढल्या नाही सचिनांनी. तिकडे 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 बोंबडा अरे ते यार आहे मग वारुळा बाहेर ये बाबा. वारुळावर पाय ठेवून वाळवीचा आता तू काय भाई ना घाबरत. पुन्हा हे बघ. अरे तेच बाहेर नाही दिसणार सगळे ओले होत. हे बघा काजू किती आहेत बघा. हा टिप ते पाडा. काय मित्रांनो हे खैराचं झाड हे बघा काटेरी असता या आणि याच्यापासून काय तयार होतं रे कात पानात टाकतात ना तो कात. तर याचा खोड आहे बघा एवढा. अजून हो काय मोठा तर पैसे येतात विकल्यानंतर. पैसे येतातच याचे. याच्यात सुद्धा साड असणार आहे बघ. कुठचा बोलतो खराब काय ऐता बघ. हा बघ आपण खैराचा हे काय हो मग ह्या काय ह्या एवढंच तर हा वर कशात त्याच्यात साड नाही घेतलेलो कुठेतरी हे केलं नो हो पण खैरा ह्यो झालेला हो ना होतले ते अजून ह्याच बारीकच आहे ते काही सगळे खैरच आहेत पुढे बघ. हे संपूर्ण इकडे ना खैरच आहे हे बघ ह्या पुढ्या तो खैरच आहे ना. मग ह्या काय मन वरती घेतले जातात ते आता महाग असतात. 2,000 रुपये असतात आता. हा बघ टाक बस ये जरा 5 मिनिटं वेल भेटता का पिशी फाटली आहे. तर मित्रांनो ह्यो आमच्या काजीच्या बागेतलो स्टॉप. इकडे आमचं जेवण बिवण आणल्यानंतर जेवणा बिवणाची कार्यक्रम इकडे व्हायचो. त्यानंतर ऊन लागला धमाक झाला की इकडून बसायचा. आणि हे बघा आमच्या आजोबांच्या काळात बनवलेली ही तेव्हा काजूची दारू काढत. हे बघा दाखवतो. आजोबांच्या काळात औषधासाठी कोंबड्यांच्या आजारांसाठी काजूची दारू काढली जायची. काजू फिनी म्हणतात ते का तुम्ही. तर कशा प्रकारे हे बघा कसा बनवला बघा. तर ह्याच्यात बोंडा टाकून ती मळून त्याचा रस हे बघा पाईपाने इकडे बाहेर यायचो आणि तो रस मग 7-8 दिवस ठेवलो जायचो आठवड्याभर. आणि नंतर तो आठवड्याभर ठेवल्यानंतर आगीच्या खाली डबे वगैरे ठेवून तो बनवलं जायचो. दारू बनायची काजूची. तर आमचा ह्या खडा का देवाचा खडा का तर झाला. आपण आपले काजी फिरले. आता आपण आलो बबलूच्या त्यानंतर त्या कैलासच्या काजीच्या बागेत. तर आता बघूया इकडे कोणतरी आवाज येता बबलू वगैरे असं वाटतं वरती. ए बबलू ए कैलास ए बावलो दाजीबाई कैलासचा फादर आहे. काल कैलास येऊन गेला दाजी. काल कैलास आला आज बाप आला त्याचा काजीमध्ये. बसाय काय थोडं वेळ 5 मिनिटं थांब जरा. अच्छा काय चाललंय ना. 2 डबे मी ठेवले होते ते असणार आतमध्ये. काय रे जाऊया आता बाळ्याच्या बागेत. मगाशी आपल्यासोबत होतो अमोल त्याच्या बागेत जाऊया बघूया. आणि नंतर सचिन बोलता आमच्या पण बागेत जाऊया. काय कलम काय काहीतरी तर मग पहिला बाळाच्या गाजीत नंतर त्याच्या गाजीत. बबलूने तिकडे वरती असा आपल्या बागेत ते आपली काजी हलवतात वगैरे. आणि आता मी बघितलं टायमिंग झालो असं 11. आता आमका खाली जाईपर्यंत मला वाटतं 11 11:30 होतले. बाळ्या माझ्या वरती गेलो. चला बाळ्याचा आवाज वरती येता. जवळजवळ तो
5-10 किलोमीटर लांब 5 किलोमीटर. नको आपण. बाळो वगैरे अमोल आपलं वरती गेलो काजीच्या बागेत. तर तो बोललो तुम्ही जावा खाली. तर त्याका जरा उशीर होईल येऊसाठी. तर मग आम्ही चाललो होता खाली. न्हावणी म्हणून एक ह्या पाण्याचा झरो असा तो आपल्याला तुमका झरो दाखवूया आणि तिकडून मग डायरेक्ट वाडीत. चला. तर मित्रांनो आपण आलो आहोत न्हावणी म्हणून आहे स्पॉट. झऱ्याचं पाणी असता मे महिन्यात उपयोगी येता कारण का मे महिन्यात पाणी संपला विहिरीचा की ह्याचा पाणी पिला जाता. हा बघा सगळा झाडा वगैरे टाकून ठेवले नाही पत्रे आहेत म्हणून. ह्या पाणी मे महिन्यात पिला जाता खाली वाडीत जाता अख्ख्या पूर्ण संपूर्ण वाडी. बघा पाईपलाईन टाकलेल्या असत असं ह्या झरो असा ह्यो. पाणी किती कुठे हां मधमाशांचं ना तिबा पुढे आहे. तिबा पुढे आवाज तिकडे जास्त मधमाशा. तेव्हा बसते ना का मासे. मधमाशांचा पोळा इकडे काहीतरी आहे बघा 100%. सगळं आलंय. पण हा काय पुढे जास्त. चला जाऊ आता थेट घरी. नको चल जाऊया बाळव काय आता येणार थोडी येतो. तर मग बाळ्या अशा प्रकारे आलेला आहे काजीची पिशी थैली भरून. भारी माल आणला ना माल. चला आपण आलो वाडीमध्ये. तर चला मित्रांनो आम्ही इला असा वाडीत आता घराकडे. व्हिडिओ संपायची वेळ झाली. तर ह्या आमच्या छोट्या तेवढूक लाईक करा कमेंट करा शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन इला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑल करून टाका. तर मग लवकरच भेट येणार नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय.